श्री शिवलीलामृत अध्याय 2 श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी। संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण। न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की। न कळता प्राशिले अमृत परी अमर करीती यथार्थ। औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की। शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकमसात। अग्नि स्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की। तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन। अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का। हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे ओरडती। अरे का हे उगे न राहती हर हर गरजती वेळोवेळा। शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठवले कपाळ। शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता। ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम एवदनी। पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का। महाप्रीती ते करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान। शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतर्पण करी सर्व सदा। ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा। ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन। तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल। नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत। तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती। प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून। पूर्वजन्मीचे दोष गहन माथ्यानी दर्शन घेता नुरती। सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना। कपिला षष्ठी अर्धोद्वय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण। इतुके ही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे। शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष। त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही। वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती। या दर्शी सुरसकथा बहुत शौनकादिका सांगे सुत। ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया। तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे। विद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने। धनुष्य बाण घेऊन करी पारधीस चालिला दुराचारी। पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोधांगुली त्राण। आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान। शोभायमान देखिले तव तो शिवरात्रीचा दिन। यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारोन। शोभा आणली कैलासीची शुद्ध रज ततगट वर्ण। देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वज पूर्ण। रत्नजडित कळस तळपताती मध्ये शिवलिंग। भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग। विप्र धरिती रुद्रघोषे एक टाळ मृदुंग घेऊन। सप्रेम करती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून। हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास। तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश। जलज घोष घंटारव शशिमुका गर्जती भेरी। त्यांचा नाद न माये अंबरी। यवम चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे। तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा। एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे। हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन। आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सांडोन।
व्यर्थ का करीती उपोषण, ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोक नामे गरजती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालोन शिव मंदिर, घोर कातार प्रवेशला, वाचेसी लागला तोची वेध. विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष अगाध. झडत सर्व चालले घोरांदर सेवतावन, नाढळ तीच जीव लघु दारुण. तो वरुणादिग्धवधूचे सदन, वासरमणी प्रवेशला, निशा प्रवर्तली सबळ. की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डगणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण, उडगुणे मार्गे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमी सपावती जनन, तेवी बिल्व डहाळी गगनीहून. भूमीस लागल्या एओन, माझी रविशेष किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जावोन. शरासनी शर लावोन, कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो ते पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदले पडत. तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण घडत. सायास न करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालला. पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झालिया रजनी. तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ते गर्भिणी. परम सुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षिला दुरोण. कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढीला बाण. देखोनिया हरणी बोलतसे, म्हणे महापुरुषा न्यायाविण. कामजवरी लाविला बाण, मी तव हरणी आहे गर्भीण. वध तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान. वदिता दोष तुझ दारुण, एक रथभरी जीव वदिता सान. तरी एक बस्त वदियेला, शतबस्त वदिता एक. वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ तै गोहत्या देक. घडली शास्त्र वदतसे, शतगोहत्याचे पातक पूर्ण. एक वदिता होय ब्राह्मण, शतब्रह्म हत्याचे पातक जाण. एक स्त्री वदिलिया, शतस्त्रियाहून अधिक. एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुण देक. एक गर्भिणी वधिलिया, तरी अन्याय नसता ए अवसरी. मज मारिसी कावनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी. उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार. अन्न नाहीच अणुमात्र, परी मृगी होऊनी सुंदर. गोष्टी वदसी शास्त्रीच्या, मज आश्चर्य वाटते पोटी. नरा ऐशा सांगसी गोष्टी, तुझ देखोन या दृष्टी. दया दृष्टी उपजतसे, पूर्वी तू होतीस कोण. तुझ एवढे ज्ञान कोठोन, तू विशाळ नेत्री रूप लावण्य. सर्व वर्तमान मज सांगे, मृगी म्हणे ते अवसरी. पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी. महाप्रयत्ने करोनिया, त्या माझी मी रंभा चतुर. मज देखोनी भुलती सुरवर, नाना तपे आचरोनी अपार. तपस्वी पावती आम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरोन. बांधिले निर्जरांचे मनमीन, माझी अंग सुवासा वेधोन. मुनी भ्रमर धावती, माझे गायन ऐकावयास सुरंग. सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग. स्वरूपे न मानी मानसी, मद अंगी चढला भूत. शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत. शिवार्चन सांडिले म्या, सोडोनिया सुधापान. करू लागले मद्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण. सुर सोडो निरतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार. मृगयेसी गेला तो असुर,
त्या दृष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासैसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागोन. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात परम शोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी दनी त्या होतील तुझसवे हरणी. हिरण्य असुर माझी भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षम खदलना सर्व साक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पय फेन धवल. 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ए कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काल समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवोनी. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगे बोलिती सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलित. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोनी करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत् पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरणी दीनवदन वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कोळी उपजोन जोन करी वेद शास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गी आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जावोनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. ते जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारासी करती वियोग. ते नपुंसक होऊन या भाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत तो जग पुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गाये वळवून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीती भ्रतारासी अवेरित. धनधान्य असोनी वंचित त्या वागोळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्वस्थिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न देत जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाओनी एके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. येती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिण. पूर्वज रुदिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चौरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्याचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांशी शिनवित तो ये जन्मी मरकट होत. सासू शश्वरा स्नुषा गांजित तरी बालक न वांचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन. तरी ही महत्पापे संपूर्ण माझ्या माता बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार
तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐशी शपथ एकता निर्धार, व्याध शंकला मानसी, म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील उदक पान करोनी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिलवदळे खुडोनिया, दोन प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानोनी, अर्ध पाप जळाले मुळी होनी, सप्तजन्मीचे ते धवा, नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण, मृगीमुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया, तो दुसरे हरणे अकस्मात, पातली तेथे तुषाक्रांत, व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरणी ते, म्हणे व्याधा ऐकये समी, मज कामा नळे पिडिले पाही, पतीस भोग देवो निलवलाही, परतोनी येते सत्वर, व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठावो का, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरु निंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण म्हणवीत, सम्रांगणी मागे पळत, वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी, हरिहर चरित्रे अव्हेरी, माझे शिरीती पापे, धन्य धान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणेलाही, पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझिया माता, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जेन पाहता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैर करती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशुद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचर करती, ते घुले होती मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो, स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे दानिजी, विप्रश्राद्धी जेवोनी, स्त्री भोग करीते दिनी, तो श्वान सुकर योनी उपजेल निश्चय, व्यवहारी दोहांत बैसोनी, खोटी साक्ष देई गरजोनी, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देक, करिता साधुनिंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता, जाण उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधाविण स्त्री गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्याचा मोक्ष न वाढे कधी, गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्बत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाशना, जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तुरवर अश्वस्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सूतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समजत, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान,
तोये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडीत, तरी स्त्रीस सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बंधिले निग्रहोन, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितियांस, त्याचा सर्वदा होय कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारे. वृषभ वधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, तरी मुख्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळा करी, तो उपजदाची मृत्यू पावे. नित्यात्वा रविवारी मुते रविवारी, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हसता निपुत्रिक होय. हरणी होय व्याधा लागून, मी सत्वर देते पतीस भोग देऊन. नये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोतपे. व्याध मना शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वरे येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधी ओढीला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसोनी तो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगी आचरत, तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी वर्ण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी शूद्र लक्षोन. हरिती ब्राह्मणाचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवतक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृदोही त्यासी व्याधी भरे, पितृदोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी निहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अव्हेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र दोह विश्वासघात करीती, मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवद न वारिती, अंगी सामर्थ्य सोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न सेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी ना गविती, एक संताचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन, एक मनती पाहो यांचे लक्षण. नाना दोष आरोपोती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अवेरी. शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एक देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थ प्रसाद अव्हेरित, त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजेते क्षणी, कंठ सद्विदित अश्रू नयनी. मागुती बिल्वदरे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या,
शिवजागरी सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळी होनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत आरक्त वर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांत वनवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळांसी स्तन देवोनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरीत म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो एकावया म्हणत शपथ करोनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा एक जो तृणदाहक ग्रामदाहक ब्राह्मणाचे कोंडे उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रोरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण दे कोणी खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख. साधू सन्मानाने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिड का न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती पारधी निश्चित स्वेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत. तो माता पितयासी ताडित लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धनन वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन दुसदुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतिक्षर आला तो जेणे रीता दवडेला. शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पत्रावरी उठवून घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोनी पारधी सदवद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून बाळांसी स्तन देवोनी येई. ऐसे एकोणी मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करोनिया. बाळे स्तनी लावून तृप्त केली ती येणे. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पूर्वीत. मृगराज म्हणे आता त्वरित जावो चला व्याधापासी. मृगे पाडर सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समी आधी मजवधी पारदिया. मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारदिया. त्यांची वचने ऐकता ते शनी व्याध सद्वद झाला मनी. असुरधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्यजीने माझे झाले तुमचे निमुखे निरूपणे केले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज दिक चक्रा माजीन समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याधी करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला परिसी झकटता लोह होय सुवर्ण. जैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थोन दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध गेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगने झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन एकोत दीन रजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत सर्वणे प्रातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करी करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड द्वितीयाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अजाणतेपणे घडलेली शिवस्मरण उपोषण व बिल्वार्चन सुद्धा भोळ्या शंकराच्या कृपेने मोक्षदायी ठरते. हाच हा अध्यायाचा गूढ संदेश आहे. भावभक्ती कर्तव्यनिष्ठा आणि प्रामाणिक कर्म यांचे महत्त्व या अध्यायातून सुंदररित्या उलगडते. प्रपंचाच्या व्यापातून रोज फक्त एक अर्धा तास काढा आणि माघ महिन्यातील या पवित्र शिवलीलामृत श्रवण भक्ती मोहिमेत आजच सामील व्हा. दररोज एक अध्याय 15 दिवसात पूर्ण पारायण आणि
शिवकृपेचे अमूल्य पुण्य आपल्या जीवनात प्राप्त करा. ही संधी सोडू नका. आजच माझ्या व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या श्रवण भक्ती मोहिमेत सामील व्हा. हर हर महादेव.